हा शिव हा अतिशय साधा भोळा देव आहे, म्हणून त्याला भोळा सांब म्हणतात. म्हणजे एकदा लोकांनी त्याची भक्ती केली आणि त्याच्या परीक्षेत जो माणूस उतरतो त्याला तो मागेल ते द्यायला तो तयार असतो. आपल्या बायकोला देऊन टाकले, बरोबर कीर्तन ऐकलं आपण, बायकोला देऊन टाकले रावणा, आत्मतत्व देऊन टाकलं रावणा. म्हणजे काय द्यायचं, काय विचारायचं नाही, काय हवं ते मागून घे. हे सगळं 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 बरोबर आहे, पण जर तो क्रोधायमान झाला, जर तो तापला संतापला तर मात्र त्याच्यासारखा दुसरा देव नाही. तो काय करेल सांगता येत नाही. तो कसा आहे, स्मशानेश्वा क्रीडा, स्मशानामध्ये राहतो. हा कसला देव, स्मशानामध्ये राहणारा, स्मशानात राहतो देव. स्मरहर पिशाचा सहचरा, बरोबर कोणाला घेऊन फिरतो, पिशाच्या. इंग्रजीमध्ये एक वचन आहे, मध्ये इंग्रजी बोललं की लोकांना समजतं की बोला इंग्रजी येतं. काय वचन आहे, अ मॅन इज नोन बाय द कंपनी ही कीप्स. तो म्हणे कोणाच्या आजूबाजूला फिरतो, कोणाबरोबर फिरतो त्याच्यावरून तो माणूस कसा आहे ओळखलं जात. सत्य आहे. बऱ्याच वेळा असं होतं. एकदा काहीतरी गंमत माझ्या स्वतःच्या जीवनातला अनुभव सांगतो. एका गावामध्ये गेलो होतो कीर्तनात, निमंत्रण आलं, बरं त्यांचं घर कुठे मला माहिती नाही यजमानांचं, जिथे माझी व्यवस्था केली होती. मी बसवर बसलो, तिथे जाऊन उतरलो, गावात चौकशी केली, म्हटलं ते कोण सुंदरकर कुठे राहतात. आता तो जिथे चौकशी केली तो म्हणाला मी मला काय माहिती नाही, यांना विचार. शेजारला विचारलं तर म्हणलं असं आहे, इथून असं जायचं, तिथून मग वाकडं जायचं, तिथून थोडीशी चढण आहे, त्याच्यापुढे उतरती आहे, त्याच्यापुढे थोडस ओढा आहे, त्याच्या पुढे पलीकडे गेला की तिसरं चौथं पाचवं. आता हे म्हटलं कसं समजायचं मला. म्हटलं मला मी काय नवीन आहे इथे या गावात, या गल्लीतून त्या गल्लीत गेलो म्हणजे. ते म्हटलं एक काम करा, या दुकानात मला बसा, दुकानात बसा आणि काही वेळानंतर इथून एखादा माणूस तिकडे जाणारा भेटला की त्याला मला सांगतो, जगताचे कल्याण, जगताचे कल्याण, कोटी विश्वाचे जननी.
कूटपीठ तिचे चरित्र हो अविकल गाता भक्ती भावे रीत लाभे सुख या जीवा पर्वत शिखर सप्तशृंगी निवास भरवा अंबेचा जोगवा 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 अंबेचा जोगवा माता की महारसा माता की जय जय रघुवीर समर्थ। मेनाक नावाचा एक राजा, हा मेनाक राजा जो होता हा हिमालयामध्ये राहणारा, त्या नगरीचा तो राजा होता। मेनाक पर्वताला मेनाक पर्वताला मेने पासोनी कन्यका झाली। मेनाक पर्वताला मेने पासोनी कन्यका झाली। पर्वत उदरी जन्मे पर्वत उदरी जन्मे पार्वती नाव हे तिला राम राम हरे हरे राम राम हरे हरे मेनाक राजा आणि मेनाबाई यांच्या कुशीत जन्माला आलेली ही मुलगी, हिचं नाव पार्वती असं ठेवलं, कारण पर्वतराईच्या सान्निध्यात जन्माला आलेली, अतिशय सुंदर, इतकी कोंडस दिसायची, कोणीही तिला उचलून घ्यायची आणि लाडात वाढलेली, पण लाडात जरी वाढली तरी अविवेकी नव्हती बरं, आपलं काम भलं की आपण भलं अशा पद्धतीनं वागणारी ही मुलगी हळूहळू मोठी व्हायला लागली, लग्नाच्या वयाची झाली। बुवा लगेच कशी झाली लग्नाच्या वयाची? त्या काळातली पद्धत अशी होती, त्या काळात मुलीला न्हाण आलं की लग्नाची झाली असं समजलं जाईल। हल्ली तसं काही नसतं, हल्ली तो मॅट्रिमोनी बघावी लागते, म्हणजे नवऱ्याला बघायला आणि नवरीला बघायला,
त्याच्यावरती बघायचं कम्प्युटर वर पाहिजे खाली पाहिजे काय असेल ते हे सगळं आता त्या काळात असं काही नव्हतं. तोपर्यंत वरात सगळी जवळ आली. आता वरातीला ओवाळलं औक्षण केलं सगळं वरात आत घेतली. पण हो म्हणलं यजमान बाई कुठे यजमानी आमच्या ह्या कुठे ती आतमध्ये आता काय करायचं. अरे म्हटलं तिला घेऊन या. एका नोकरानं दरवाजा ठोठावला. अगं म्हटलं ये बाहेर. बाई साहेब बोलवत आहेत. आवाज नाही. तुम्हाला हरी